नमस्कार. शालेय संस्कार या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. इयत्ता 9वी गणित भाग 2चा हा व्हिडिओ सेमी इंग्रजी व मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. इयत्ता 9वी गणित भाग 2 प्रकरण पहिले भूमितीतील मूलभूत संबोध बेसिक कन्सेप्ट्स इन जॉमेट्री. या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 1.1 मधील सर्व उदाहरणे पाहणार आहोत, म्हणजेच प्रॅक्टिस सेट 1.1. आपण सर्व उदाहरणे मराठी माध्यमातून व सेमी इंग्रजी माध्यमातून पाहणार आहोत. सराव संच 1.1. प्रश्न पहिला. संख्या रेषेच्या आधारे पुढील अंतरे काढा. डिस्टन्स बीई, डिस्टन्स जेए, डिस्टन्स पीसी, डिस्टन्स जेएच, डिस्टन्स केओ, डिस्टन्स ओई, डिस्टन्स पीजे आणि डिस्टन्स क्यूबी एवढी अंतर आपल्याला काढायची आहेत. संख्या रेषा दिलेली आहे. आता पहिलं अंतर आहे डिस्टन्स बीई, म्हणजे बी आणि ई या दोन बिंदूंमधील अंतर आपल्याला काढायचं आहे. मग संख्या रेषेवर प्रथम हे दोन बिंदू पाहूया. बिंदू बी इथे आहे, त्याचा निर्देशक 2 आहे आणि बिंदू ई चा निर्देशक 5 दिलेला आहे. बी आणि ई मध्ये ई हा उजवीकडे आहे आणि आपल्याला माहित आहे की संख्या रेषेवरचा उजवीकडचा नंबर हा मोठा असतो, म्हणजेच इथे ई चा निर्देशक मोठा आहे आणि बी चा निर्देशक लहान आहे. इथे मी बी चा निर्देशक 2 लिहिलेला आहे, ई चा निर्देशक 5 लिहिलेला आहे. अंतर काढताना आपल्याला माहित आहे की मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करायचा आहे. मग 2 आणि 5 मध्ये 5 मोठा आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे. मग 5 वजा 2 उत्तर आलं 5 वजा 2 बरोबर 3, म्हणून डिस्टन्स बीई आलेला आहे 3. दुसरं उदाहरण पाहूया यातलंच. डिस्टन्स जेए. आता डिस्टन्स जेए काढताना पुन्हा एकदा आपण या दोन्ही निर्देशकांकडे पाहूया. जे निर्देशक आहे -2 आणि ए चा निर्देशक आहे 1. मग इथे दोन्ही निर्देशक लिहिलेले आहेत. मग मोठा निर्देशक यातला ए चा आहे 1 मोठा आहे, कारण संख्या रेषेवर पहा 1 उजवीकडे आहे आणि जे डावीकडे आहे. नेहमी उजवीकडचा निर्देशक मोठा असतो, डावीकडचा निर्देशक लहान असतो, म्हणून आपण 1 ला पहिल्या कंसात ठेवूया. लहान निर्देशक आहे तो दुसऱ्या कंसात ठेवायचा आहे, दोघांमध्ये वजाबाकी करायची आहे. मोठ्या निर्देशकाला पहिल्या कंसात ठेवायचं आहे, लहान निर्देशकाला दुसऱ्या कंसात ठेवायचं आहे आणि दोघांमध्ये वजाबाकी करायची आहे. मग 1 आहे तसा लिहिला, वजा चिन्हामुळे आतलं चिन्ह बदललं, ते मायनस होतं ते प्लस झालं. 1 + 2 3. इथे डिस्टन्स जे ए आलं 3 आणि आपल्याला माहिती आहे की अंतर जे असतं ते नेहमी ऋणेतर वास्तव संख्या असतं, म्हणजेच अंतर नेहमी धन असतं, ऋण कधीही नसतं. तिसरं उदाहरण पाहूया. डिस्टन्स पीसी. मग आता डिस्टन्स पीसी काढताना पुन्हा एकदा संख्या रेषेवरती पाहूया. पी चा निर्देशक आहे -4 आणि सी चा निर्देशक आहे 3. मग -4 आणि 3 मध्ये 3 उजवीकडे आहे, -4 डावीकडे आहेत. मग उजवीकडचा अंक मोठा असतो, म्हणजे मोठा निर्देशक पहिल्या कंसात ठेवायचा आहे आणि लहान निर्देशक दुसऱ्या कंसात ठेवायचा आहे. इथे निर्देशक लिहिलेले आहेत. याप्रमाणे प्रत्येक गणित सोडवताना निर्देशक इथे उजवीकडे लिहून घ्यायचे. मोठ्या निर्देशकाला पहिल्या कंसात ठेवायचं आहे आणि छोट्या निर्देशकाला दुसऱ्या कंसात ठेवायचं आहे. मोठ्याला पहिला मान द्यायचा आहे, मोठा निर्देशक पहिल्या कंसात लिहायचा आहे. म्हणून 3 वजा कंसात -4, 3 आहे तसा, वजा चिन्हामुळे आतलं चिन्ह बदललं, मायनस इंटू मायनस प्लस झालं. 3 + 4 7. इथे डिस्टन्स पीसी आलं 7, म्हणजेच अंतर धन आलेलं आहे, अंतर कधीही ऋण नसते. याप्रमाणे बाकीचे अंतर देखील आपल्याला काढता येतील. इथे डिस्टन्स जेएच, केओ, ओई, पीजे आणि क्यूबी ही अंतर आपल्याला काढायची आहेत. आता मी संख्या रेषेवरून इथे निर्देशक लिहिलेले आहेत, त्यावरून मी अंतर काढतो आहे. आता पाहूया डिस्टन्स जेएच. डिस्टन्स जेएच काढताना जे चा निर्देशक आहे -2, एच चा निर्देशक आहे -1. या दोघांमध्ये मोठा आहे -1, कारण संख्या रेषेवरती पहा एच इथे आहे
आणि जे इथे आहे. मग जे आणि एच मध्ये -1 उजवीकडे आहे आणि -2 डावीकडे आहे. आपल्याला माहिती आहे संख्या रेषेवरती डावीकडून उजवीकडे संख्या मोठ्या होत जातात. म्हणजे -1 मोठा आहे आणि -2 लहान आहे. मग आपल्याला मोठा निर्देशक पहिल्या कंसात लिहायचा आहे आणि छोटा निर्देशक दुसऱ्या कंसात ठेवायचा आहे. म्हणजे -1 ला आपण पहिल्या कंसात ठेवणार आहोत कारण तो मोठा आहे. मग या पद्धतीनं आपण इथे सोडूया. -1 ला पहिल्या कंसात ठेवलं, वजा छोटा निर्देशक -2 आहे तो दुसऱ्या कंसात ठेवला. -1 आहे तसे, वजा चिन्हामुळे आतलं चिन्ह बदललं, ते प्लस झालं. इथे भिन्न चिन्ह आहेत, मग वजाबाकी करायचे. 2तून 1 गेला, 1 उरला आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. म्हणून डिस्टन्स जे आहे त्याला 1. इथे देखील अंतर धन आलेलं आहे. दोन बिंदूंमधील अंतर नेहमी धन असते. डिस्टन्स KO काढूया आता. डिस्टन्स KO, K चा निर्देशक आहे -3, O चा निर्देशक आहे 0. आपल्याला माहिती आहे संख्या रेषेवरती पुन्हा एकदा पहा. KO कडे पाहायचंय. K आहे -3 निर्देशक आणि O चा निर्देशक आहे 0. मग -3 आणि 0 मध्ये उजवीकडे आहे 0. उजवीकडचा नंबर मोठा असतो, डावीकडचा नंबर लहान असतो. म्हणून आपण मोठ्या निर्देशकाला प्रथम लिहूया. मोठा निर्देशक पहिल्या कंसात ठेवला आणि -3 लहान आहेत ते दुसऱ्या कंसात ठेवले. दोघांची वजाबाकी करायची. मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करायचा आहे. 0 वजा कंसात -3, वजा चिन्हामुळे आतलं चिन्ह बदललं, मायनसचं प्लस झालं. 0 आहे तसाच ठेवलाय. 0 अधिक 3 3. म्हणून डिस्टन्स KO आलेला आहे 3. आणि इथे आपण प्रत्येक अंतर संख्या रेषेवरती सुद्धा मोजूही शकतो, तोंडी ही अंतर काढू शकतो. म्हणजे आता उदाहरणार्थ आत्ताच डिस्टन्स आपण हे जे KO 3 आलेलं आहे आपण इथे मोजू शकतो की KO 3 कसं येत आहे. K पासून O पर्यंतची घरं मोजत जायचंय. K पासून O पर्यंतची घरं मोजत जाऊया. 1 2 3 आणि इथे डिस्टन्स KO आपलं 3च आलेलं होतं. किंवा पहिलं अंतर आपण इथे चेक करू शकतो. डिस्टन्स BE 3 आलेला आहे. मग इथे डिस्टन्स BE 3 येते का बघूया. B पासून E ची घरं मोजूया. 1 2 3 म्हणजे डिस्टन्स BE 3 आलेला आहे. किंवा इथे डिस्टन्स PC 7 आलेला आहे. मग आता डिस्टन्स PC 7 आहे का आपण चेक करू शकतो. डिस्टन्स P पासून C पर्यंतची घरं मोजूया. 1 2 3 4 5 6 7 म्हणजे डिस्टन्स PC 7 आलेलं आहे. या पद्धतीने आपण डिस्टन्स OE काढूया. आता डिस्टन्स OE काढताना O चा निर्देशक 0 आहे आणि E चा निर्देशक 5 आहे. मग 0 आणि 5 मध्ये 5 उजवीकडे आहे म्हणजे 5 मोठा आहे, 0 लहान आहे. म्हणजे मोठ्या निर्देशकाला पहिल्या कंसात ठेवला आणि छोटा निर्देशक 0 आहे तो दुसऱ्या कंसात ठेवला. 5 वजा 0 म्हणजेच उत्तर आलं 5. अंतर ऋण नसते. डिस्टन्स PJ काढूया. PJ मग P पासून J पर्यंतची घरं 2च आहेत म्हणजे अंतर 2 येणार आहे. हे आपण आधीच चेक केलं. आता प्रत्यक्ष बघूया की 2 येत आहे का. मग डिस्टन्स PJ, P चा निर्देशक -4 आहे इथे आणि J चा निर्देशक -2 आहे. मग या दोघांमध्ये मोठा कोण आहे लक्षात येत आहे. उजवीकडचा नंबर मोठा असतो म्हणजे -2 मोठे आहेत आणि -4 लहान आहेत. म्हणजे मोठ्या निर्देशकाला पहिलं लिहिलं, छोट्या निर्देशकाला इथे आपण दुसऱ्या कंसात ठेवलं. -2 आहे तसे, वजा चिन्हामुळे आतलं मायनस चिन्ह प्लस झालं. इथे भिन्न चिन्ह आहेत मग वजाबाकी झाली. 4तून 2 गेले 2. उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस असतं. प्लस असतं तेव्हा आपण चिन्ह लिहित नाही. म्हणजे उत्तर आलं 2 म्हणजे डिस्टन्स PJ आलं 2. याप्रमाणे आपण शेवटचं अंतर काढूया. डिस्टन्स QB. आता डिस्टन्स QB काढायचं आहे. Q चा निर्देशक आहे -5 आणि B चा निर्देशक आहे 2. B चा निर्देशक मोठा आहे आणि Q चा निर्देशक लहान आहे कारण उजवीकडचा नंबर मोठा असतो, डावीकडचा नंबर लहान असतो. मग आता डिस्टन्स QB काढूया. मोठा निर्देशक 2 पहिल्या कंसात लिहिला, छोटा निर्देशक -5 आहे तो दुसऱ्या कंसात ठेवला. मोठ्या निर्देशकातून छोटा निर्देशक वजा करायचा म्हणून इथे 2 कंसामध्ये वजा चिन्ह आहे. 2 आहे तसा, वजा चिन्हामुळे आतलं चिन्ह मायनसचं प्लस झालं. 2 आणि 5 7. आता इथे डिस्टन्स QB 7 येत आहे का आपण चेक करू शकतो.
क्यू पासून बी कडे घर मोजूया. 1 2 3 4 5 6 7 बरोबर आलेलं अंतर डिस्टन्स क्यू बी 7 आहे. तर या पद्धतीने आपण ही सर्व गणित संख्या रेषेवरची सोडवलेली. प्रॅक्टिस सेट 1.1 क्वेश्चन 1. Find the distances with the help of the number line. Here the number line is given and we have to find distance BE, distance JA, distance PC, distance JH, KO, distance OE, distance PJ and distance QB. Now let us start to find the distance BE. Now look at the number line. Distance BE we have to find. So write the coordinates of B and E. Coordinate of B is 2 and coordinate of point E is 5. So 2 and 5 is written here. So out of these two coordinates we have to write the larger coordinate in the first bracket and smaller coordinate in the second bracket, and we have to subtract larger coordinate minus small coordinate. So we have to subtract smaller coordinate from the larger coordinate. So write the larger coordinate in the first bracket. So 5 minus 2, 5 as it is, minus of plus becomes minus. So the sign of 2 is plus. So it becomes minus. So 5 minus 2 is equal to 3. Here distance is positive. Distance never be negative. We know that the distance between any 2 points is a non-negative real number. So here 3 is a non-negative number. Now we will find the next distance, distance JA. So consider the coordinates of point J and A. So coordinate of point J is minus 2 and coordinate of point A is 1. So here the point A is on the right hand side and point J is on the left hand side. And we know that on the number line the right hand side's coordinate is larger than the left hand side's coordinate. So here 1 is greater than minus 2 and we have to write the larger coordinate in the first bracket. So out of these minus 2 and 1, 1 is greater than minus 2. So write 1 in the first bracket and smaller coordinate minus 2 in the second bracket and subtract them. So 1 minus of minus 2. So 1 as it is, minus of minus it becomes plus. So 2, 1 plus 2 is equal to 3. So distance JA is equal to 3. Here also distance is positive. We know that the distance between any two numbers is a non-negative real number. So distance is positive here. Similarly, we can find the distance PC. Also, we can check whether the distance is correct or not here. Here distance JA is 3. So we can check here on the number line. Distance JA. So count the places from J to A here. J is here and A is here. So count from J to A all the places. 1, 2 and 3. So distance JA is 3. Similarly, you can check the distance BE also. Just we have calculated it. The distance BE is 3. So calculate from the number line. So B is here and E is here. So count the places between B and E. 1, 2 and 3. So distance BE is also 3 here. Similarly, we can find the distance PC here. So from number line, find out the coordinates of P and C first. Coordinate of P is minus 4 and coordinate of C is 3. Look at the figure. Coordinate of P is minus 4 and coordinate of C is 3, and point C is on the right hand side and point P is on the left hand side. So right hand coordinate is greater than the left hand side's coordinate. So 3 is greater than minus 4 here. So we can write the larger coordinate in the first bracket and smaller coordinate in the second bracket and subtract them. So 3 minus of minus 4, 3 as it is, minus of minus becomes plus 4, 3 plus 4 is equal to 7. So distance PC is 7. So here distance never be negative. Similarly, we can find distance JH. From the number line, we can
Observe that the coordinate of J is -2 and coordinate of point H is -1. Look at the figure. J and H. Coordinate of J is -2 and coordinate of H is -1. Here, -1 is on the right hand side and -2 is on the left hand side. And we know that the right-handed coordinate is greater than the left-handed coordinate. So -1 is larger coordinate and -2 is smaller. So write larger coordinate in the first bracket and smaller coordinate in the second bracket and subtract them. So -1 minus of -2. So write the larger coordinate in the first bracket. So -1 is larger coordinate and -2 is smaller, so it is in the second bracket. So subtract them. -1 as it is, minus of minus becomes plus. Here different sign subtraction. So 2 minus 1 is 1 and give the big sign here. So big number is 2, so sign is plus here. Similarly, we can find distance KO. Now let us find the distance KO. The coordinate of K is -3 and coordinate of point O is 0. Now look at the number line. Here is point K. The coordinate of K is -3 and coordinate of point O is 0. Here 0 is on the right hand side and -3 is on the left hand side. And we know that the right-handed coordinate is greater than the left-handed coordinate. So 0 is greater than -3. So write 0 in the first bracket and -3 in the second bracket and subtract them. So here 0 is greater than -3. So 0 is in the first bracket and smaller coordinate in the second bracket. So 0 minus of -3, minus of minus become plus, 0 as it is. 0 plus 3 is 3. So here also distance is never be negative. It is always positive. Similarly, we can find distance OE. Here, coordinate of O is 0, coordinate of E is 5. So write the larger coordinate in the first bracket, subtract minus smaller coordinate. So 5 minus 0. 5 minus 0 is 5. Now check whether the distance is correct or not. Let us check the distance OE on the number line. So count the places from O to E. 1, 2, 3, 4, 5. So distance is 5. So distance OE is 5 here. So answer is correct. Now let us find the distance PJ here. Distance PJ. So look at the number line. The coordinate of point P is -4 and coordinate of point J is -2. So -4 and -2. -2 is on the right hand side and -4 is on the left hand side. So -2 is greater than -4. So write -2 in the first bracket and -4 in the second bracket. Larger coordinate minus smaller coordinate. So -2 as it is, minus of minus become plus. Here different sign subtraction. 4 minus 2 is 2. So give the big sign here. So 2 is plus here. So distance PJ is 2. And we know that the distance is always positive. The distance between any two points is a non-negative real number. So this is non-negative. Similarly, we can find distance QB. So let us find the coordinates of Q and B from number line. So here is number line. The coordinate of Q is -5 and coordinate of B is 2. And we observe that B is on the right hand side and Q is on the left hand side. So 2 is greater than -5. So write 2 in the first bracket and -5 in the second bracket and subtract them. So here distance QB is equal to 2 minus of -5. Larger coordinate minus smaller coordinate. So 2 as it is, minus of minus become plus. 5 plus 2 is 7. So distance is always positive. So in this way we have completed the question 1 from practice set 1.1. आता सराव संच 1.1 मधील प्रश्न दुसरा पाहूया. बिंदू ए चा निर्देशक x आणि बिंदू बी चा निर्देशक y आहे. तर पुढील बाबतीत
डिस्टन्स ए बी काढा. मग पहिलं उदाहरण घेऊया. एक्स दिलेला आहे 1 आणि वाय ची किंमत आहे 7. एक्स आणि वाय हे ए आणि बी चे निर्देशक आहेत. म्हणजेच इथे मोठ्या निर्देशकातून छोटा निर्देशक आपल्याला वजा करायचा आहे. आपण डिस्टन्स ए बी काढतो आहोत. मग डिस्टन्स ए बी बरोबर मोठा निर्देशक 7 आहे आणि लहान आहे तो 1 आहे. मग 7 वजा 1, 7 आहे तसा लिहिला, वजामुळे आतलं चिन्ह 1चं प्लस होतं ते मायनस झालं. 7 मधून 1 गेला 6. डिस्टन्स ए बी आलं 6. म्हणजे आपल्याला माहिती आहे की दोन बिंदूतील अंतर हे नेहमी ऋणेतर वास्तव संख्या असते. त्यामुळे इथे उत्तर 6 आलेलं आहे. म्हणजेच अंतर नेहमी धन असते हे तुम्हाला समजलं असेल. आता दुसरं उदाहरण सोडूया. एक्स बरोबर 6 आणि वाय बरोबर -2. इथे एक्स आणि वाय हे ए आणि बी चे अनुक्रमे निर्देशक आहेत असं गणितात सांगितलेलं आहे. म्हणजे ए चा निर्देशक 6 आहे आणि बिंदू बी चा निर्देशक -2 आहे. मग आपल्याला डिस्टन्स ए बी काढायचा आहे. डिस्टन्स ए बी काढताना आपल्याला माहिती आहे की मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशकाला वजा करायचं असतं. मोठा निर्देशक पहिल्या कंसात ठेवायचा आहे, लहान निर्देशक दुसऱ्या कंसात ठेवायचा आहे आणि त्यांची वजाबाकी करायची आहे. मग या दोघांमध्ये 6 मोठा आहे म्हणून 6 इथे लिहिला, -2 दुसऱ्या कंसात लिहिलं, यांची वजाबाकी करूया. 2 कंसामध्ये वजा चिन्ह आहे. 6 आहे तसा वजा वजा अधिक झालं. वजा चिन्हामुळे आतलं चिन्ह मायनस होतं ते प्लस झालं. 6 आणि 2 8. इथे अंतर धन आलेलं आहे. याच पद्धतीने आपण सर्व गणित यातली सोडवू शकतो. एक्स दिलेला आहे -3, वाय ची किंमत आहे 7. हे ए आणि बी चे अनुक्रमे निर्देशक आहेत. मग डिस्टन्स ए बी काढायचा आहे. मोठ्या निर्देशकातून छोटा निर्देशक वजा करायचा आहे. मोठा आहे 7, -3 लहान आहेत. कारण संख्या रेषेवर आपण यांना पाहू शकतो की मोठा निर्देशक असतो नेहमी तो उजवीकडे असतो आणि छोटा निर्देशक असतो तो डावीकडे असतो. म्हणजे 7 हे उजवीकडे आहेत संख्या रेषेवर आणि -3 डावीकडे आहेत. मोठ्यातून लहान निर्देशक वजा केला. 7 वजा कंसात -3, 7 आहे तसा वजा वजामुळे अधिक झालं. 7 अधिक 3 10 झाले. म्हणजे इथे अंतर धन आलेलं आहे. याच पद्धतीने आपण पुढचं उदाहरण सोडूयात. एक्स ची किंमत -4 आहे आणि वाय बरोबर -5 दिलेला आहे. डिस्टन्स ए बी काढायचा आहे. -4 आणि -5 मध्ये -4 मोठे आहेत कारण -4 संख्या रेषेवर उजवीकडे येतात आणि -5 डावीकडे येतात. उजवीकडची संख्या मोठी असते म्हणजे मोठ्याला पहिल्या कंसात लिहायचं आहे, छोटा निर्देशक दुसऱ्या कंसात. -4 कंसात -5 म्हणजेच -4 आहे तसे वजा वजामुळे हे अधिक झाले. इथे भिन्न चिन्ह आहेत मग वजाबाकी झाली. 5तून 4 गेले 1. मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं आहे म्हणजे +1 याचं उत्तर येईल. 5वं उदाहरण बघूया. एक्स बरोबर -3 आहे आणि वाय बरोबर 6 आहे. डिस्टन्स ए बी काढायचं आहे. एक्स आणि वाय हे अनुक्रमे बिंदू ए आणि बी चे निर्देशक आहेत. मग डिस्टन्स ए बी काढताना आपल्याला माहिती आहे मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करायचा आहे. या दोघांमध्ये मोठा कोण आहे संख्या रेषेवर -3 उजवीकडे येतात आणि -6 डावीकडे येतात. त्यामुळे उजवीकडची संख्या मोठी असते म्हणजे -3 मोठा आहे आणि -6 लहान आहे. मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करायचा आहे. मग -3 आहे तसे वजा वजामुळे हे अधिक झाले. भिन्न चिन्ह आहेत वजाबाकी झाली. 6तून 3 गेले 3. मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस. डिस्टन्स ए बी आलं 3. शेवटचं उदाहरण यातलं एक्स बरोबर 4 आणि वाय बरोबर -8 दिलेला आहे. डिस्टन्स ए बी बरोबर या दोघांमध्ये मोठा निर्देशक 4 आहे आणि छोटा निर्देशक -8 आहे. संख्या रेषेवर आपल्याला माहिती आहे 4 उजवीकडे येतात आणि -8 डावीकडे येतात. मग मोठ्या निर्देशकातून छोटा निर्देशक वजा करूया. 4 आहे तसा वजा वजामुळे अधिक झाले. 8 आणि 4 12. अंतर आलं धन. दोन बिंदूंमधील अंतर हे नेहमी ऋणेतर वास्तव संख्या असते म्हणजेच अंतर नेहमी धन असते, ऋण कधीही नसते. नाउ let us solve question 2 from practice set 1.1. The coordinate of point A is x and that of B is y and find the distance AB in each of the following case. Here let us solve the first one. X is equal to 1, y is equal to 7. We have to find distance AB and x is the coordinate of point A and y is the coordinate of point B here. To find the distance between the two numbers, we know that we have to subtract smaller coordinate from the larger coordinates.
So write the larger coordinate in the first bracket and smaller coordinate in the second bracket and subtract them. So 1 and 7 are the coordinates. So 7 is larger coordinate and 1 is smaller. So write larger coordinate in the first bracket. So 7 minus 1. So 7 as it is, minus of plus. The inside sign is plus. So minus of plus becomes minus. So 7 minus 1 is equal to 6. So distance AB is equal to 6. And we know that the distance between any 2 points is a non-negative real number. So here distance is positive. Now similarly we can solve the remaining examples. X is equal to 6 and y is equal to minus 2. So we have to find distance AB is equal to larger coordinate minus smaller coordinates. So out of 6 and minus 2, 6 is greater than minus 2. So 6 minus of minus 2. So 6 as it is, minus minus become plus. 6 plus 2 is 8. Similarly, we can find distance AB here. X is equal to minus 3, y is equal to 7. So here 7 is greater than minus 3. So write larger coordinate in the first bracket and smaller coordinate in the second bracket and subtract them. So 7 minus of minus 3. 7 as it is, minus of minus become plus, 3 as it is. So 7 plus 3 is 10. So here answer is positive. So distance is always positive. Similarly, we can find the distance in the fourth example. X is equal to minus 4 and y is equal to minus 5. Here x and y are the coordinates of point A and B respectively. So we have to find distance AB. So write the larger coordinate in the first bracket minus smaller coordinate. So out of minus 4 and minus 5, we know that minus 4 is on the right hand side on the number line and minus 5 is on the left hand side. So write the minus 4 first and minus 5 in the second bracket because minus 4 is greater than minus 5. So minus 4 as it is, minus of minus become plus. So here different sign subtraction, 5 minus 4 is 1 and give the big sign here. So plus 1 is the answer. So distance is positive here. Similarly, x is equal to minus 3, y is equal to minus 6. On the number line, if we observe these two numbers on the number line, we know that minus 3 is on the right hand side and minus 6 is on the left hand side. And on the number line, right-handed coordinate is greater than the left-handed coordinate. So minus 3 is greater than minus 6. So write larger coordinate in the first bracket, minus 3, minus smaller coordinate in the second bracket. So minus 6 is small. So write minus 6 in the second bracket. Now subtract them. Minus 3 as it is, minus of minus become plus. Here different sign. So subtraction, 6 minus 3 is 3 and give the big sign here. So plus 3 is the answer. So distance is positive. Similarly, last one, x is equal to 4, y is equal to minus 8. Distance AB is equal to larger coordinate minus smaller coordinate. So out of 4 and minus 8, 4 is larger than minus 8. So 4 minus of minus 8. So 4 as it is, minus of minus become plus, 8 plus 4 is 12. So distance AB is 12. So here distance is always positive. So we know that to find the distance between the 2 points, we have to subtract the smaller coordinate from the larger and the distance between any 2 points is a non-negative real number. सराव संच 1.1 मधील प्रश्न तिसरा सोडूया. पुढे दिलेल्या माहितीवरून कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान आहे ते ठरवा. दिलेले बिंदू एकरेषीय नसतील तर तसे लिहा. प्रथम हा प्रश्न मराठीतून पाहूया, नंतर सेमी इंग्रजी माध्यमातून पाहूया. आपल्याला पहिलं गणित सोडूया. यातलं डिस्टन्स पी आर दिलेला आहे 7, डिस्टन्स पी क्यू दिलेला आहे 10, डिस्टन्स क्यू आर आहे 3. मग आता इथे 3 अंतर दिलेली आहेत. आपल्याला 3 अंतरावरून ठरवायचं आहे की यामध्ये जे 3 बिंदू दिलेले आहेत पी आर आणि क्यू, यामध्ये कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान आहे आणि दरम्यानता असेल तरच ते एकरेषीय असतात. म्हणजेच आता इथे हे ठरवताना आपल्याला हे चेक करून बघावं लागेल की मोठं अंतर आहे यामध्ये तिघांमध्ये 10, म्हणजे डिस्टन्स पी क्यू बरोबर 10, याला मी विधान 1 म्हटलं. आणि जी लहान अंतरे दिलेली आहेत 7 आणि 3 यांची बेरीज करूया.
जर या लहान अंतराची बेरीज जर या मोठ्या अंतरा इतकी आली तरच इथे दरम्यानता आहे असं आपल्याला म्हणता येईल, आणि दरम्यानता आहे म्हणजेच ते बिंदू एकरेषीय आहेत. मग आता आपण चेक करूया की लहान अंतराची बेरीज ही मोठ्या अंतरा इतकी येते का. मग इथे मोठं अंतर प्रथम लिहिलं, डिस्टन्स PQ बरोबर 10, याला विधान 1 म्हटलं. लहान अंतरांची बेरीज करूया. मग इथे बेरीज केली आहे. डिस्टन्स PR प्लस डिस्टन्स QR ही दोन लहान अंतर आहेत, त्यांची बेरीज झाली 7 अधिक 3 बरोबर 10, याला विधान 2 म्हटलं. मग 1 आणि 2 कडे जर नीट पाहिलं तर लक्षात येईल की दोघांची उत्तरं 10 आलेली आहेत. म्हणजेच उजव्या बाजू समान आहेत, म्हणजेच या डाव्या बाजू पण समान आहेत. म्हणजेच डिस्टन्स PQ बरोबर डिस्टन्स PR प्लस डिस्टन्स QR, तेच आपण इथे लिहिलंय विधान 1 व 2 वरून. म्हणजेच मोठ्या अंतरा इतकी बेरीज या दोन छोट्या अंतरांची आलेली आहे. म्हणजेच इथे PQ अंतर हे सर्वात मोठं आहे. म्हणजे P आणि Q बिंदू हे दोन्ही बिंदू टोकाकडे असणार आहेत, आणि यांच्यामध्ये राहिलेला जो तिसरा बिंदू आहे तो R या दोघांच्या दरम्यान असणार आहे. म्हणजेच इथे दरम्यानता अशी असणार आहे P', R', Q, म्हणजेच दरम्यानता आहे इथे सिद्ध झालेला आहे. म्हणजेच बिंदू R हा बिंदू P व Q यांच्या दरम्यान आहे असं आपल्याला म्हणता येईल. Let us solve question 3 from practice set 1.1. From the information given below, find which of the point is between the other two. If the points are not collinear, state so. So let us solve first sub-question. Distance PR is equal to 7, distance PQ is equal to 10, and distance QR is equal to 3. This information is given. And we have to check here which point is between the other two. And if the points are collinear, we have to state so. So here let us check whether the points are collinear or not. So write the larger distance first. So out of these three distances, distance PQ is larger because this is 10 and this is 7 and 3. So 10 is the larger distance here, largest distance here. So distance PQ is equal to 10. Call this is statement 1. Now take the sum of smaller distances. So 7 and 3 are the smaller distances. So take the sum of these two. So distance PR plus distance QR. So here distance PR plus distance QR is equal to 7 plus 3 is equal to 10. Call this is statement 2. And observe these 1 and 2 statements. Here is also answer is 10. Here is also 10. So their right hand sides are equal, so left hand sides are also equal. So distance PQ is equal to distance PR plus distance QR. So I write here distance PQ is equal to distance PR plus distance QR from 1 and 2. So here distance PQ is largest distance. So point P and Q are the extreme points and the remaining point R lie between P and Q. So here betweenness is P', R', Q. So point R is between points P and Q. आता यातील दुसरं उदाहरण पाहूया. डिस्टन्स RS बरोबर 8 आहे, डिस्टन्स ST 6 आहे आणि डिस्टन्स RT बरोबर 4 आहे. आपल्याला ठरवायचं की या तीन अंतरांवरून आपल्याला ठरवायचं की RST हे जे तीन बिंदू आहेत यातला कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान आहे, म्हणजेच ते एकरेषीय आहेत की नाही ठरवायचं आहे. मग आता आपण यातलं सर्वात मोठं अंतर कोणतं आहे ते पाहूया. 8, 6, 4 मध्ये 8 सर्वात मोठा आहे, म्हणून डिस्टन्स RS बरोबर 8, याला मी विधान 1 म्हटलं. मोठं अंतर प्रथम लिहायचं आहे आणि लहान अंतरांची बेरीज करायची आहे. लहान अंतरांची बेरीज जर मोठ्या अंतरा इतकी आली तरच त्यांच्यामध्ये दरम्यानता आहे, म्हणजेच ते एकरेषीय बिंदू आहेत असं म्हणता येईल. म्हणजेच इथे आपण चेक करूया. मोठं अंतर लिहिलेलं आहे 8. मग आता छोट्या अंतरांची लहान अंतरांची बेरीज करून बघूया. अंतरांची बेरीज होते 6 आणि 4 10 आणि ते मोठं अंतर आलेलं आहे 8. म्हणजे इथे लहान अंतरांची बेरीज ही मोठ्या अंतरा इतकी आलेली नाही, म्हणजे समान आलेली नाही, म्हणजेच इथे दरम्यानता नाही हे आपल्याला सांगता येईल. म्हणजेच आपण हे असं लिहू शकतो. मोठा अंतर डिस्टन्स RS बरोबर 8 लिहिलं, याला विधान 1 म्हटलं. लहान अंतरांची बेरीज करूया. लहान अंतर आहेत डिस्टन्स ST आणि डिस्टन्स RT, या दोघांची बेरीज केली बरोबर 6 अधिक 4 बरोबर 10, याला विधान 2 म्हटलं. 1 आणि 2 कडे जर पाहिलं तर लक्षात येतंय इथलं उत्तर 8 आहे आणि इथलं उत्तर 10 आहे, म्हणजे हे दोघे समान नाही आहेत.
म्हणजेच 1 आणि 2 वरून आपण सांगू शकतो की डिस्टन्स आर एस नॉट इक्वल डिस्टन्स एस टी प्लस डिस्टन्स आर टी. म्हणजे हे 1 आणि 2 मधली उत्तरे समान आलेली नाहीत, म्हणून इथे असमानतेचं हे चिन्ह आहे, नॉट इक्वलचं चिन्ह आपण वापरलेलं आहे. म्हणजेच आपल्याला सांगता येईल की बिंदू आर एस टी हे एकरेषीय नाहीत. एकरेषीय केव्हा असतात? जर मोठ्या अंतरा इतकी जर लहान अंतरांची बेरीज आली तरच ते बिंदू एकरेषीय असतात. जसं वरच्या उदाहरणात आपण पाहिलं आहे की मोठ्या अंतरा इतकी लहान अंतरांची बेरीज आलेली होती, म्हणून इथे ते बिंदू एकरेषीय होते. Now let us solve second one. Distance RS is equal to 8, distance ST is equal to 6, distance RT is equal to 4. Here we have to check which point is between the other two, and if the points are not collinear, we have to state so. So we can find here whether the points are collinear or not. So let us check. So consider the largest distance first. So here 8, 6 and 4, these are the three distances given. So 8 is the largest distance here. So distance RS is equal to 8, call this is 1. And take the sum of smaller distances. So small distances are ST and RT, so take the sum. So distance ST plus distance RT is equal to 6 plus 4 is equal to 10, call this is 2. And observe 1 and 2. Here the answer is 8 and in statement 2 answer is 10. So they are not equal. So the largest distance is not equal to the sum of smaller distances. So here from 1 and 2 we can write distance RS is not equal to distance ST plus distance RT. So here the largest distance is not equal to the sum of the smallest distances. So here we can say that the points R, S, T are not collinear points. आता तिसरं उदाहरण सोडूया. डिस्टन्स ए बी दिलेला आहे 16, डिस्टन्स सी ए आहे 9 आणि डिस्टन्स बी सी आहे 7. आपल्याला ठरवायचं की या ए बी सी या 3 बिंदूंपैकी कोणता बिंदू इतर 2 बिंदूंच्या दरम्यान आहे, म्हणजेच ते एकरेषीय आहेत की नाही ठरवायचं आहे. मग आता एकरेषीय आहेत की नाही कसं आपण ठरवायचं असतं? सर्वात मोठं अंतर प्रथम विचारात घेऊया. या 16, 9 आणि 7 मध्ये 16 हे अंतर सर्वात मोठं आहे. मग डिस्टन्स ए बी बरोबर 16, याला मी विधान 1 म्हटलं. आणि आता लहान अंतर आहेत त्यांची बेरीज करायची आहे, म्हणजे डिस्टन्स सी ए आणि डिस्टन्स बी सी यांची बेरीज करूया. ती इथे लिहिली आहे. डिस्टन्स सी ए प्लस डिस्टन्स बी सी म्हणजेच 9 आणि 7 आहेत, त्यांची बेरीज झाली 16, याला म्हटलं मी विधान 2. मग आता मोठ्या अंतराचंही मोठं अंतरही 16 आहे आणि छोट्या अंतरांची बेरीज पण 16 आलेली आहे. म्हणजे विधान 1 आणि 2 कडे जर आपण नीट पाहिलं तर लक्षात येईल की दोन्ही उत्तरे समान आहेत. इथेही 16 आलंय, इथेही 16 आलेला आहे. म्हणजेच मोठ्या अंतर बरोबर लहान अंतरांची बेरीज आलेली आहे. तेच आपण लिहितोय विधान 1 व 2 वरून. डिस्टन्स ए बी बरोबर डिस्टन्स सी ए प्लस डिस्टन्स बी सी. कारण 1 आणि 2 मध्ये उजव्या बाजू समान आहेत, म्हणजेच त्यांच्या डाव्या बाजू पण समान आहेत. म्हणजेच इथे डिस्टन्स ए बी बरोबर डिस्टन्स सी ए प्लस डिस्टन्स बी सी आहे. म्हणजेच इथे आपण म्हणू शकतो की ए आणि बी हे बिंदू टोकाकडील बिंदू आहेत आणि राहिलेला जो तिसरा बिंदू आहे सी तो या दोघांच्या दरम्यान असणार आहे. म्हणजेच इथे दरम्यानता अशी असणार आहे ए डॅश सी डॅश बी. म्हणजे तिथे बिंदू ए सी बी हे एकरेषीय आहेत. आपल्याला माहिती आहे की 3 बिंदूंमध्ये दरम्यानता असते. म्हणजेच काय? आणि ती दरम्यानता केव्हा असते? ज्या वेळेला मोठ्या अंतरा इतकी जर छोट्या अंतरांची बेरीज झाली तर आपण सांगू शकतो की मोठं अंतर म्हणजेच ते बिंदू कडेला असतात, टोकाकडे असतात, एक्स्ट्रीम असतात आणि राहिलेला तिसरा बिंदू हा त्या दोघांच्या दरम्यान असतो. म्हणजेच इथे 3 बिंदू ते एकरेषीय आहेत असं आपण म्हणू शकतो. डिस्टन्स ए बी इज 16, डिस्टन्स सी ए इज 9, डिस्टन्स बी सी इज इक्वल टू 7. We have to find which of the point is between the other two. Means we have to find whether the points are collinear or not. Now to check the points are collinear or not, we have to consider the largest distance first. So distance AB is equal to 16, call this is 1. Now take the sum of smaller distances. So smaller distances are CA and BC.
So take the sum. So distance CA plus distance BC is equal to 9 plus 7 is equal to 16. Call this is 2 and observe 1 and 2. So from 1 and 2 we get that the right hand sides are equal. Here is also 16, here is also 16. So distance AB is equal to distance CA plus distance BC here. So we can say that here points ABC are collinear and here largest distance is AB. So point A and B are the extreme points. So A and B are extremes and the remaining point C is in between A and B. So A dash C dash B means points A, C, B are collinear points. आता सराव संच 1.1 मधील प्रश्न चौथा पाहूया. एका संख्या रेषेवर ABC हे बिंदू असे आहेत की डिस्टन्स AC बरोबर 10, डिस्टन्स CB बरोबर 8, तर डिस्टन्स AB काढायचं आहे आणि सर्व पर्यायांचा विचार करायला सांगितलाय. मग आता इथे 3 बिंदू दिलेत ABC आणि 2 अंतर दिलेली आहेत, तिसरं अंतर आपल्याला काढायचं आहे. मग आता 3 बिंदू आहेत ABC, इथे सर्व पर्यायांचा विचार करायचा आहे. म्हणजेच ABC याबाबत आपल्याला 3 पर्याय संभवतात. हे 3 पर्याय कोणते आहेत पाहूया. इथे A', B', C आहे, म्हणजे इथे बिंदू B हा A आणि C यांच्या दरम्यान आहे. इथे दुसरा पर्याय घेतला A', म्हणजे इथे बिंदू C हा A आणि B यांच्या दरम्यान आहे, म्हणजे इथे B मध्ये आहे, इथे C मध्ये आहे आणि तिसऱ्या पर्यायात आपण A ला मध्ये घेतलेला आहे. म्हणजे एकदा B मध्ये आहे, एकदा C मध्ये आहे आणि एकदा A दरम्यान आहे. म्हणजे अशा 3 पर्यायांचा आपण सर्व पर्यायांचा इथे विचार केलेला आहे. मग आता यातील एक एक पर्यायांचा आपण क्रमाने विचार करूया. मग यातला पहिला पर्याय घेऊया A', मग आता दरम्यानता याचा अर्थ आपल्याला माहिती आहे की जेव्हा 3 बिंदू असे एका रेषेवर असतात तेव्हा त्यांच्यात इथे आपण दरम्यानता घेतली A', म्हणजे बिंदू B हा A आणि C यांच्या दरम्यान आहे. म्हणजे इथे सूत्र आपल्याला लिहिता येतं की हे जे टोकाकडचे जे बिंदू आहेत, कडेला असलेले जे बिंदू आहेत, ते अंतर सगळ्यात मोठं असतं आणि मधल्या 2 अंतरांची बेरीज ही मोठ्या अंतरा इतकी यायला पाहिजे. म्हणजेच इथे आपण मधल्या दोघांची बेरीज करूया, अंतरांची बेरीज करूया. डिस्टन्स AB प्लस डिस्टन्स BC यांची बेरीज ही डिस्टन्स AC इतकी असणारच आहे, कारण ही दरम्यानता आपण विचारात घेतलेली आहे. म्हणजेच इथे हे सूत्र आपण या दरम्यानतेवरून इथे लिहिलं. मग यात किमती ठेवूया. डिस्टन्स AB काढायचं आहे, आपल्याला सांगितलंय गणितात डिस्टन्स AB काढायचं आहे आणि डिस्टन्स AC 10 दिलेला आहे आणि डिस्टन्स CB 8 दिलेला आहे. मग BC म्हणजे CB आहे, मग इथे BC जागेवर 8 लिहिलंय. डिस्टन्स AC 10 दिलेलं आहे गणितात, ते इथे ठेवलं. मग आता डिस्टन्स AB साठी हे सोडवूया. मग डिस्टन्स AB बरोबर 8 ला तिकडे नेलं, वजा झाले, 10 तून 8 गेले 2, म्हणजे डिस्टन्स AB आलं 2. म्हणजे पहिली शक्यता जी आपण विचारात घेतली त्यामध्ये डिस्टन्स AB आलेला आहे 2. आता दुसरा पर्याय विचारात घेऊया A', मग इथे सूत्र कसं तयार होईल. डिस्टन्स AC प्लस डिस्टन्स CB बरोबर डिस्टन्स AB. मधल्या 2 अंतरांची बेरीज म्हणजेच कडेच्या 2 बिंदूंमधील अंतर. मग इथे मधल्या 2 बिंदूंमधलं अंतर पहिलं घेऊया. AC आणि CB ही 2 अंतरे झाली. मग कडेचं अंतर होईल AB, ते आपण इकडे लिहिलंय. मग किमती ठेवूया. AC दिलेला आहे गणितात 10, BC दिलेला आहे 8 आणि AB डिस्टन्स काढायचं आहे. 10 आणि 8 18, म्हणजेच डिस्टन्स AB आलेला आहे 18. मग इथे पहिल्या शक्यतेमध्ये डिस्टन्स AB आलं 2, दुसऱ्या शक्यतेत आलं डिस्टन्स AB 18. आता तिसऱ्या पर्यायाचा विचार करूया. B', A', या पद्धतीने आपण तिसऱ्या पर्यायाचा विचार करूया. मग आता B', A', चा अर्थ आहे बिंदू A हा B आणि C यांच्या दरम्यान आहे, ही शक्यता आपण विचारात घेतलेली आहे. मग सूत्र लिहूया. डिस्टन्स BA प्लस डिस्टन्स AC बरोबर डिस्टन्स BC. याप्रमाणे सूत्र तयार झालं. मग किमती ठेवूया. डिस्टन्स BA काढायचा आहे. AB म्हणजेच BA आहे. AC दिलेला आहे 10 गणितात, BC दिलेला आहे 8. मग AB ची किंमत काढायची आहे. म्हणजेच डिस्टन्स BA इकडे ठेवलं, 10 ला तिकडे नेलं, प्लस होतं, इकडे आल्यावर वजा झाले. 8 मधून 10 वजा करायचे, म्हणजेच भिन्न चिन्ह आहेत, वजाबाकी होईल. 10 तून 8 गेले 2, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह आलं, म्हणजे डिस्टन्स BA आलं -2.
पण आपल्याला माहिती आहे की अंतर कधीही ऋण नसते, म्हणजेच अंतर हे नेहमी ऋणेतर वास्तव संख्या असते, पण इथे ऋण आलेला आहे म्हणजेच ही शक्यता अस्तित्वात असणार नाही, म्हणजेच B'A' ही शक्यता अस्तित्वात नाही. म्हणजे आपल्याला फक्त पहिल्या दोनच शक्यता इथे सांगता येतील आणि A', शक्यता आहे आणि A', ही शक्यता आहे. म्हणजेच डिस्टन्स AB सर्व पर्यायांचा विचार केला तर फक्त दोनच पर्याय अस्तित्वात आहेत. इथे डिस्टन्स AB 2 आहे आणि डिस्टन्स AB 18 आहे. Let us solve question 4 from practice set 1.1. Example is, on a number line, points A, B and C are such that distance AC is equal to 10, distance CB is equal to 8. Find distance AB considering all possibilities. So 3 points are given, A, B and C, and we have to consider all the possibilities of betweenness. So we are considering 3 possibilities here about A, B, C. So first possibility is A', B', C. So B is between A and C. Second possibility is C is between A and B. And third possibility is A is between B and C. So in all these 3 possibilities, we will consider one by one. So first possibility, A', B', C. Now we can write the formula from this betweenness. A', B', C means distance AB plus distance BC is equal to distance AC. So in this way we can write this formula. Now put the values here. Distance AB we have to find. Distance BC is given. CB means BC, which is 8, and distance AC is 10. So put the values. BC is 8 and AC is 10. So we have to find distance AB. So solve this equation for distance AB. So distance AB is equal to, take 8 to the right hand side, it becomes minus. So 10 as it is, 10 minus 8 is 2. So distance AB is 2. Similarly, we can consider the second possibility, A', C', B. So we can write the formula as distance AC plus distance CB is equal to distance AB. So put the values here. AC is 10, CB is 8, and AB we have to find. So distance AB as it is. So 10 plus 8 is 18. So distance AB is 18. So distance AB is equal to 18. So in this case, distance AB is 18, and in this case, distance AB is 2. So now consider the third possibility here, B', A', C. It means that point A lie between B and C. So point A is between B and C. So with the help of this betweenness, we can write the formula as distance BA plus distance AC is equal to distance BC. Now put the values. Distance BA we have to find. Distance AC is 10 and distance BC is 8. So we have to find distance AB means BA means AB. So distance BA as it is. So take 10 to the right hand side, it becomes minus. So 8 minus 10. So different sign subtraction. 10 minus 8 is 2, and give the sign of big number. So minus 2 is the answer. But here distance is negative, and we know that distance never be negative. The distance between the two numbers, the distance between any 2 points is a non-negative real number. But here negative number comes, so the distance never be negative. So this possibility does not exist. So in this case, B', A', C does not exist, means this possibility doesn't exist. So in all the above 3 cases, only 2 cases are exist. So distance AB is 2 and distance AB is 18 when A', B', and A', C', B. So only 2 cases are possible for these points A, B, C, and for the given information here. आता सराव संच 1.1 मधील प्रश्न 5वा सोडवूया. उदाहरण असं दिलेलं आहे, XYZ हे एकरेषीय बिंदू आहेत.
डिस्टन्स XY बरोबर 17, डिस्टन्स YZ बरोबर 8, तर डिस्टन्स XZ काढा. इथे या उदाहरणात आपल्याला 3 बिंदू एक रेषीय आहेत हे सांगितलेलं आहे, परंतु दरम्यानता दिलेली नाही. 3 बिंदू एका रेषेवर आहेत म्हणजे कोणता बिंदू इतर 2 बिंदूंच्या दरम्यान आहे हे आपल्याला सांगितलेलं नाहीये. मग आता इथे आपल्याला डिस्टन्स XZ काढायचं आहे आणि 2 अंतरं दिलेली आहेत. मग इथे देखील आपल्याला सर्व शक्यतांचा, सर्व पर्यायांचा विचार करावा लागेल आणि प्रत्येक पर्यायामध्ये डिस्टन्स XZ किती येतं ते आपल्याला ठरवावं लागेल. म्हणून आपण इथे 3 पर्यायांचा विचार करूया एका पाठोपाठ एक. बिंदू XYZ बाबत आपण 3 पर्यायांचा विचार करू. मग यातला पहिला पर्याय आहे X', दुसरा पर्याय घेऊया X', आणि तिसरा पर्याय घेऊया हा Y', म्हणजे एकदा Y मध्ये घेतला, एकदा Z मध्ये घेतला आणि एकदा X ला मध्ये ठेवलेला आहे. अशा 3ही पर्यायांचा आपण विचार इथे करणार आहोत. मग आता यातला पहिला पर्याय आपण विचारात घेऊया. X', म्हणजे इथे Y हा बिंदू X आणि Z यांच्या दरम्यान आहे. मग दरम्यानतेच्या यावरून आपण सूत्र लिहू शकतो. डिस्टन्स XZ बरोबर, इथे मी कडेचं अंतर प्रथम घेतलंय, मग मोठं अंतर पहिलं घेतलंय, म्हणजे या मधल्या 2 बिंदूंमधली जी अंतर आहेत 2 यांच्या बेरजे एवढं ते असतं आपल्याला माहिती आहे. म्हणजे डिस्टन्स XZ बरोबर डिस्टन्स XY प्लस डिस्टन्स YZ असं आपण सूत्र तयार केलं. मग सूत्रात किमती ठेवल्या. XY ची किंमत गणितात दिलेली आहे आपल्याला 17 आहे आणि YZ ची किंमत दिलेली आहे 8. या दोन्ही किमती आपण इथे ठेवल्या. XY 17, YZ 8, म्हणजे 17 आणि 8 25. या पद्धतीने सोडवलं. XZ बरोबर 25 हे उत्तर आपल्याला मिळालं. आता दुसऱ्या शक्यतेचा विचार करूया. X', म्हणजे बिंदू Z हा X आणि Y यांच्या दरम्यान आहे. मग याच्यावरून सूत्र लिहिलं. डिस्टन्स XY बरोबर XZ प्लस ZY. मग किमती ठेवल्या. XY ची किंमत 17 आहे, XZ आपल्याला काढायचा आहे आणि डिस्टन्स ZY दिलेला आहे 8. मग 8ला तिकडे नेलं, वजा झाले, 17तून 8 गेले 9, म्हणजेच डिस्टन्स XZ बरोबर आले 9. म्हणजे पहिल्या पर्यायात 25 उत्तर आलं, दुसऱ्या पर्यायात 9 उत्तर आलं. आता तिसरी शक्यता आपण विचारात घेऊया दरम्यानतेची. ती आहे Y', आता या शक्यतेचा विचार करूया. Y', म्हणजे इथे बिंदू X हा Y आणि Z यांच्या दरम्यान आहे असं आपण गृहीत धरूया. मग सूत्र लिहूया. डिस्टन्स YZ, कडेचं अंतर पहिलं घेतलं आणि मग मधल्या 2 अंतरांची बेरीज करूया. YX प्लस XZ, ते आपण इथे घेतलंय. डिस्टन्स YX प्लस डिस्टन्स XZ. मग किमती ठेवल्या. YZ ची किंमत 8 गणितात दिली आहे. YX 17, डिस्टन्स XZ प्रत्येक केसमध्ये काढायचं आहे. मग 17ला तिकडे पाठवलं, वजा झाले, 8 वजा 17 भिन्न चिन्ह म्हणजे वजाबाकी होईल. 17तून 8 गेले 9, मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं उत्तराला, म्हणजेच डिस्टन्स XZ बरोबर आले वजा 9. पण इथे अंतर ऋण आलेलं आहे, पण आपल्याला माहिती आहे की अंतर ऋण नसते, म्हणजेच Y', ही जी शक्यता आपण घेतली आहे ही इथे अस्तित्वात नाही असं आपल्याला सांगता येईल. म्हणजे फक्त वरच्या ज्या 2 पर्यायांचा विचार आपण केलेला होता त्याच 2 पर्यायांमध्येच तसेच बिंदू फक्त एका रेषेवर असण्याची शक्यता आहे. इथे अशा पद्धतीने 3 बिंदू एक रेषीय असणार नाहीत, म्हणजे हा पर्याय शक्य नाही असं आपल्याला सांगता येईल, कारण अंतर ऋण आलेलं आहे. म्हणून आपण या ज्या पहिल्या 2 शक्यता आहेत याच 2 शक्यता इथे अस्तित्वात असतील. Let us solve question 5 from practice set 1.1. Points x, y, z are collinear such that distance xy is equal to 17, distance yz is equal to 8, then find distance xz. So in this case, points x, y, z are collinear, this is given. And the 2 distances are given and we have to find distance xz. So to solve this example, we have to consider all the 3 possibilities of betweenness. So here points are x, y, z. So these 3 points are given. So we have to consider the
three possibilities about these 3 points. So let us consider one by one possibility. So first possibility is x dash y dash z. So the meaning of this possibility is point y is between points x and z. Second possibility is x dash z dash y, means point z is between x and y. And in the third case, third possibility, here y dash x dash z, so point x is between y and z. So we will consider one by one, and in every case we have to find distance xz. So let us consider the first case, first possibility, x dash y dash z. So from this betweenness we can write the formula as distance xz. So take the distance of extreme points. Distance xz is equal to distance xy plus distance yz. So put the values here. Xy is 17, it is given, and yz is 8. So put these two values here. Xy is 17, yz is 8. So 17 plus 8 is equal to 25. So distance xz is equal to 25. Now consider the second possibility, x dash z dash y. In this case, we can write the formula as distance xy. So take the distance between the two extreme points first on the left hand side, and the sum of the remaining two distances on the right hand side. So distance xz plus distance zy on the right hand side. Now put the values. Xy is 17, xz we have to find, and zy is 8. So solve this for distance xz. So take 8 to the left hand side, it becomes minus. So 17 minus 8 is equal to distance xz. So 17 minus 8 is 9. So distance xz is 9. So in this case, distance xz is 9. In the first case, distance xz is 25. Now consider the third case. Y dash x dash z. Now here we have considered that point x is between y and z. So from this betweenness we can write the formula as distance yz is equal to distance yx plus distance xz. So put the values. Yz is 8, distance yx is 17, and xz we have to find. So keep xz as it is. So 17 take to the right, take to the left hand side, it becomes minus. Here 17 is plus. So if we take 17 to the left hand side, it becomes minus. So 8 minus 17. So here different sign subtraction. So 17 minus 8 is 9, and give the sign of big number here. So minus 17. So minus is the answer. So minus 9 is equal to distance xz. So distance xz is equal to minus 9. But here distance is negative. So we know that the distance never be negative, because the distance between the 2 points is a non-negative real number. But here negative number comes, so distance never be negative. So this possibility does not exist. So y dash x dash z possibility doesn't exist. So only we can consider the two possibilities, first two possibilities, and in that case distance xz is 25 and distance xz is 9 in the second possibility. So only two possibilities are exist here. So these are the two possibilities are exist here. So in both the cases the distance is 25 or 9. सराव संच 1.1 मधील प्रश्न 6वा आपण सोडूया. आकृती काढून प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. 3 उपप्रश्न दिलेले आहेत. त्यातला पहिला उपप्रश्न आहे A', B', C. लेंथ AC दिलेला आहे 11, लेंथ BC आहे 6.5 आणि लेंथ AB आपल्याला काढायचं आहे. आणि इथे प्रत्येक गणितामध्ये आकृती काढून आपल्याला लेंथ AB ची किंमत इथे काढायची आहे. पहिल्या गणितात लेंथ AB काढायचं आहे. तर आकृती प्रथम काढूया.
आकृती कशी काढायची पहा. A' B' C दिलेला आहे, म्हणजे एका रेषेवर असे 3 बिंदू A B C घ्यायचे आहेत की B हा बिंदू A आणि C यांच्या दरम्यान आहे. म्हणजे B ला मध्ये ठेवलेला आहे आणि A आणि C कडेचे बिंदू आहेत, टोकाकडचे बिंदू आहेत आणि तिन्ही बिंदू एका रेषेवर आहेत. म्हणजे इथे B हा बिंदू A आणि C यांच्या दरम्यान घेतलेला आहे, कारण दरम्यानता अशी दिलेली आहे गणितामध्ये. आता लेंथ AC म्हणजेच डिस्टन्स AC, म्हणजेच A आणि C या दोन बिंदूंमधील अंतरच डिस्टन्सच्या स्वरूपात पण लिहितात. आणि लेंथ म्हणजे लांबी, AC ची लांबी. इथे AC हा रेषाखंड आहे, या रेषाखंडाची लांबी 11 आहे. लेंथ BC दिलेला आहे, म्हणजे B आणि C मधील अंतर दिलेलं आहे 6.5 आहे आणि आपल्याला डिस्टन्स AB काढायचा आहे. मग या दरम्यानतेवरून आपण सूत्र लिहिलं. सूत्र लिहिताना लेंथ लिहिलं तरी चालतं किंवा डिस्टन्स लिहिलं तरी चालतं, पण आता या गणितामध्ये लेंथ दिलेला आहे म्हणून मी लेंथ लिहितोय. वास्तविक लेंथ आणि डिस्टन्स मध्ये काही फरक फारसा नाहीये, म्हणजेच आपण इथे लिहिताना लेंथ लिहिलं काय आणि डिस्टन्स लिहिलं काय चालणार आहे. मग लेंथ AC बरोबर, म्हणजेच कडेचं अंतर प्रथम घेतलं, बरोबर मधल्या दोन अंतरांची बेरीज असते. मग याप्रमाणे सूत्र तयार झालं. लेंथ AC बरोबर लेंथ AB प्लस लेंथ BC. यात किमती ठेवल्या. AC ची किंमत 11 आहे, BC ची किंमत 6.5 आहे आणि AB ची किंमत काढायची म्हणून AB एकटा ठेवला. 6.5 ला डावीकडे नेलं ते वजा झाले, कारण प्लस होते इथे, इकडे आल्यावर वजा झाले. 11तून 6.5 गेले, 4.5 उरले. म्हणजेच लेंथ AB बरोबर 4.5 असं आपल्याला पहिल्याचं उत्तर सांगता येईल. आता दुसरं गणित पाहूया. R'-S'-T, म्हणजेच इथे बिंदू S हा R आणि T यांच्या दरम्यान आहे. लेंथ ST दिलेला आहे 3.7, लेंथ RS आहे 2.5 आणि लेंथ RT काढायचा आहे. यावरून आकृती तयार करायची आहे. मग इथे S हा बिंदू R आणि T यांच्या दरम्यान आहे म्हणून S ला मध्ये ठेवलाय. R आणि T हे कडेचे दोन बिंदू घेतलेत आणि हे तिन्ही बिंदू एक रेषीय आहेत, कारण दरम्यानता दिलेली आहे. मग अंतर कोणती दिलेत ती आकृतीत दाखवूया. RS डिस्टन्स म्हणजेच लेंथ दिलेली आहे 2.5, लेंथ ST म्हणजे ST ची लांबी दिलेली आहे 3.7 आणि आपल्याला अंतर काढायचं आहे RTचं, म्हणजे हे अंतर आपल्याला काढायचं आहे. मग दरम्यानता अशी आहे R'-S'-T. यावरून सूत्र कसं लिहायचं आहे. लेंथ RT म्हणजे पहिलं कडेच्या दोन बिंदूंमधलं अंतर घेतलं, म्हणजेच मधल्या दोन बिंदूंमधील अंतरांची बेरीज असते. मग पहिला आणि दुसरा बिंदू आणि दुसरा आणि तिसरा या अंतरांची बेरीज केली इथे. लेंथ RS प्लस लेंथ ST. मग किमती ठेवल्या 2.5, याची किंमत 3.7, बेरीज झाली 6.2 म्हणून लेंथ RT आलं 6.2. म्हणजेच इथे या दोन अंतरांची बेरीज झाली, म्हणजेच लेंथ RT आपल्याला मिळालेला आहे. आता तिसरं गणित सोडूया. X'-Y'-Z, लेंथ XZ दिले 3√7, लेंथ XY दिले √7 आणि लेंथ YZ ची किंमत आपल्याला काढायची आहे. लेंथ म्हणजेच लांबी. मग त्यावरून आकृती तयार केली. 3 बिंदू एका रेषेवर घ्यायचे, असे घ्यायचे की बिंदू Y हा X आणि Z यांच्या दरम्यान आहे, म्हणून Y ला मध्ये ठेवलाय. X आणि Z या रेषेवरती कडेचे बिंदू आहेत. मग अंतर दिलेली आहेत ती लिहिली. XZ अंतर आहे 3√7 आणि XY अंतर आहे √7 आणि आपल्याला हे अंतर काढायचंय, YZ अंतर काढायचंय, म्हणजेच YZ ची लांबी आपल्याला काढायची आहे. मग या दरम्यानतेवरून सूत्र तयार केलं. कडेचं अंतर प्रथम लिहिलं. लेंथ XZ बरोबर लेंथ XY प्लस लेंथ YZ. मग सूत्रात किमती ठेवल्या. 3√7 लेंथ XY काढायचा दिलेला आहे √7 आणि लेंथ YZ काढायचा आहे म्हणून तो तसाच लिहिला अक्षर. मग √7 ला तिकडे नेलं, वजा झाले. 3√7 वजा √7 बरोबर YZ ची किंमत काढायची, ते तसंच ठेवलं. आता इथे √7 कॉमन आहेत, सामायिक आहेत. √7 ने प्रत्येकाला भागायचं, याला आणि याला. येणारं उत्तर कंसात लिहिलंय. √7 ने पहिल्या पदाला भागलं, √7 ला √7 गेले, 3 राहिले. √7 ने याला पण भागायचंय. मग √7 एक्के √7 1 राहिलं, 3तून 1 गेला 2. √7 कॉमन होते तसेच आहेत सामायिक, म्हणजेच लेंथ YZ ची किंमत आली आहे 7 गुणिले √2 म्हणजेच 2 गुणिले √7. मग या ठिकाणी
लेंथ YZ म्हणजेच YZ ची लांबी आलेली आहे 2√7. आता सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रश्न 6वा पाहूया. क्वेश्चन 6 फ्रॉम प्रॅक्टिस सेट 1.1. Sketch the proper figure. Write the answers of the following questions. So 3 sub questions are here we have to solve. First one is A-B-C. Length AC is 11, length BC is 6.5 and length AB is equal to question mark. Means length AB we have to find. So let us draw the figure first. So A-B-C, this is the betweenness. So point B is between A and C. So draw the figure. These 3 points are collinear, means on the same line, such that point B is between A and C. So take point A and C as the extreme points and B is between them. So we have to draw this figure. Now show the distances which are given. So distance AC is 11 and distance BC is 6.5. So we have shown these distances in the figure and we have to find the distance AB. So from this betweenness A-B-C we can write the formula as length AC is equal to length AB plus length BC. Here length AC and distance AC is same, or length AB and length AB and distance AB is also same. So there is no difference between length and distance. So instead of length we can write distance also, or instead of distance we can write length also. So here the length is given, so I write everywhere length. So length AC is equal to length AB plus length BC. So put the values which are given. AC is 11 and BC is 6.5 and AB we have to find. So AC is 11, AB we have to find, BC is 6.5. Now solve this equation for length AB. So 11 as it is, take 6.5 to the left hand side. Here is plus, so it becomes minus after taking to the left hand side. So 11 minus 6.5 is equal to length AB. So 11 minus 6.5 is 4.5. So length AB is equal to 4.5. Now second sub question, R-S-T. Length ST is 3.7, length RS is 2.5, then length RT we have to find. So let us draw the figure first. These 3 points are collinear and point S is between R and T. So draw the line, take point R and T as the extreme points and point S is between R and T. So draw this figure. Now show the distances which are given in the example. So length RS is 2.5 and length ST is 3.7. So show these distances here. Now solve this. For distance RT we have to find, means length RT we have to find. So R-S-T, so we can write the formula as length RT is equal to length RS plus length ST. Now put the values. RS is 2.5, ST is 3.7, so take the sum. Length RT is equal to sum of these two numbers is 6.2. So length RT is 6.2 and this is the figure. So this distance we have find, length RT is 6.2, so sum of these two distances. Now the third sub question. X dash Y dash Z. Length XZ is 3√7, length XY is √7 and length YZ is equal to question mark. This distance YZ we have to find. So draw the figure first. X, Y, Z are collinear. So draw the line. X and Z are the extreme points. So take the point X and Z as the extreme points on the line and point Y is between X and Z. So Y is between here.
Now show the distances. Xz is 3 root 7. So xz is 3 root 7 and distance xy means length xy is root 7. Length and distance is same. So length xy is root 7 and yz we have to find. So from this betweenness x dash y dash z, we can write the formula as length xz is equal to length xy plus length yz. So put the values which are given in the example. So xz is 3 root 7, xy is root 7 plus length yz we have to find. So as it is. Now take this root 7 to the left hand side, it becomes minus. Here the sign of root 7 is plus. If we take this root 7 to the left hand side, it becomes minus. So 3 root 7 minus root 7 is equal to length yz. So here two terms are there and root 7 is common in both the terms. So root 7 is common. So root 7 is common. So divide each term by root 7. So root 7 is common. So divide the first term by root 7. So root 7 gets cancelled. So 3 remains. And root 7 gets cancelled. So minus 1 is there. So 3 minus 1 is 2. So root 7 into 2 means we can write length yz is equal to root 7 into 2 means 2 into root 7. So length yz is 2 root 7. So this distance means the length yz is 2 root 7. आता आपण सराव संच 1.1 मधील प्रश्न 7वा सोडवूया. एकरेषीय नसलेले 3 बिंदू कोणती आकृती तयार करतात? म्हणजे आपल्याला इथे 3 असे बिंदू घ्यायचे आहेत की जे एका रेषेवर नाहीत. एकरेषीय नसलेले 3 बिंदू घ्यायचे आहेत. मग मी इथे 3 बिंदू घेतले. बिंदू ए, बिंदू बी आणि बिंदू सी. या तीनही बिंदूतून जाणारी एक रेषा नाही. म्हणजेच हे 3 बिंदू एका रेषेवर नाहीत. म्हणजेच ते नैकरेषीय आहेत. मग या 3 बिंदू पासून कोणती आकृती तयार होऊ शकते? जर मी या तीनही बिंदूंना प्रत्येकी 2-2 बिंदूंना जर मी जोडलं तर आपल्याला त्रिकोण एबीसी ची आकृती मिळते. म्हणून मी उत्तर लिहिलंय त्रिकोण आणि इथे आकृती देखील काढलेली आहे. 3 एका रेषेवर नसलेले बिंदू जर घेतले तर त्यापासून तयार होणारी आकृती ही त्रिकोण असते. Now question 7 from practice set 1.1. Which figure is formed by 3 non-collinear points? So we have to draw the figure here as because 3 points are non-collinear. Non-collinear means the 3 points which are taken here, they are non-collinear means they are not on the same line. So take point A, B, C such that they are not on the same line. Means they are non-collinear points. So these 3 points are non-collinear points means they are not on the same line. So here the figure formed from these 3 non-collinear points is a triangle. So I write here the answer is triangle and the figure is here. So the figure formed by the 3 non-collinear points is a triangle.